हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 11वा दिवस, 11वा अध्याय, विश्वरूप दर्शन योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 11वा अध्याय विश्वरूप दर्शन योग. भगवंतांच्या विराट स्वरूपाचा आज आपल्याला दर्शन होणार आहे. आणि तत्पूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, त्यांनाही आपण वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करून पुढे जाऊया. आणि आजचा आपला 11वा अध्याय आहे. कालचा आपला 10वा अध्याय होता. 10व्या अध्यायाचं नाव काय होतं, मला पटकन कोणी सांगेल का? 10व्या अध्यायाचं नाव कोणाला आठवत आहे का? हरे कृष्ण. हरे कृष्ण विभूती योग होता. विभूती योग. खूप छान माताजी. हरे कृष्ण. मग विभूती याचा अर्थ आहे ऐश्वर्य. मग भगवंतांनी काल त्यांच्या अनंत अशा ऐश्वर्याचं वर्णन केलेलं होतं. आणि मग ते वर्णन केल्यानंतर कुठेतरी अर्जुनांचा आता सुरुवातीलाच एक विनंती आहे. आणि ते म्हणत आहे, अर्जुन उवाच मदनुग्रहाय परम गुह्यम अध्यात्म सन्नितं यत्वयोक्तं वचस्तेन मोहोयं विगतो मम. अर्जुन म्हणतायत, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झालेला आहे. म्हणजे जो भ्रमरूपी मोह जो आहे तो कुठेतरी तयार झालेला होता, तो आता हळूहळू गळून पडायची सुरुवात झालेली आहे. आणि मग पुढे अर्जुन म्हणता आहेत, हे कमलनयन, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तर पद्धतीने ऐकलं आहे. मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो.
हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल, तर हे योगेश्वर, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. मग इथे अर्जुनाची अशी विनंती आहे आणि विनंती करण्यापूर्वी अर्जुनाने पुन्हा एकदा भगवंतांची स्तुती केलेली आहे आणि स्तुतीसाठी त्यांनी अनेक अनेक विशेषणं वापरलेली आहेत. कमलनयन असेल, पुरुषोत्तम भगवान असेल, परमेश्वर असेल आणि पुन्हा पुन्हा भगवंतांचं त्या ऐश्वर्याचं जे वर्णन जे आहे ते ऐकून अ, अर्जुनांना पुन्हा पुन्हा असं वाटतं आहे की ते ऐकत राहावं, ऐकत राहावं आणि ते म्हणत आहेत की आता मला समजलं आहे की तुम्ही समोर दिसता आहे त्यापेक्षा तुमची व्याप्ती खूप प्रचंड आहे, अफाट आहे, मोठी आहे आणि ह्या सृष्टीमध्ये तुम्ही कसे व्यापून राहिलेले आहात, हे तुम्ही मला सांगितलं, हे मी जाणलं, पण मला ते बघायची इच्छा आहे. जर माझी योग्यता असेल, म्हणजे किती बघा विनंतीमध्ये सुद्धा किती नम्रपणा आहे. जर माझी योग्यता असेल, तर तुम्ही मला कृपया दाखवू शकाल का? की तुम्ही मला कृपया दाखवाल का? असं विनंती करता आहेत. आणि पुन्हा तेच लाडका भक्त आणि त्याने फक्त विनंती करावी, त्याने सांगावं आणि भगवंतांनी भरभरून द्यावं. भगवंत म्हणतायत, श्री भगवान म्हणाले, "हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णनांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा." लगेच म्हणत आहेत, "पश्य." आणि म्हणून भगवंत आपली अलौकिक अशी विविध रूपं जी आहेत ती अ, विस्तार करायला सुरुवात करत आहेत. पण पुढे म्हणत आहेत, "हे अर्जुना, पण हे काही तू जे काही पाहू इच्छितोस, ते आता माझ्या या देहामध्ये तुला दिसेल किंवा तू पहा. तू जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा आहे, ते सर्व ह्या विश्वरूप प्रकट करू शकते आणि संपूर्ण चराचर ह्या एकाच ठिकाणी स्थित आहे. परंतु परंतु तू तुझ्या या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस आणि म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो आहे. माझं योग ऐश्वर्य पहा. कारण की आपली दृष्टी जी आहे, आपले हे इंद्रिय ही जी आहेत, ही सदोष इंद्रिय आहेत. हे आपण दुसऱ्या अध्यायातच पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे सदोष इंद्रिय असल्यामुळे सामान्य नेत्रांना हे पाहणं शक्य नाही आहे आणि म्हणून भगवंतांना सांगताहेत, की मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो आहे आणि त्यामुळे तू आता ते दिव्य नेत्रांनी तू ते पाहू शकतोस. आणि हे सगळा संवाद एकीकडे सुरू असताना दुसरीकडे धृतराष्ट्र यांच्या दालनामध्ये संजय बसलेले आहेत आणि ते सगळ्या गोष्टीचं वर्णन करत आहेत आणि संजय यांचं काय पुण्य फळाला लागलं असेल, की याची देही, याची डोळा त्यांना सगळं हे भगवंतांचा हा दिव्य संवाद ऐकायला मिळतो आहे आणि ते सगळं त्यांना पाहण्याची त्यांना एक अनुभूती मिळते आहे. संजय म्हणत आहेत, "एवम् उक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरी दर्शयामास पदार्थात परमं रूपम ऐश्वरम्." आणि मग संजय म्हणतायत, "हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपलं विश्वरूप दाखवलं." भगवंत म्हणतायत, "पश्य, पश्य." आणि सगळं आपलं रूप जे आहे ते प्रकट करतायत. अर्जुनाला म्हणताहेत, "पहा, हे पहा, हे पहा." आणि त्या अर्जुनाने त्या विश्वरूपात काय काय पाहिलं याचं वर्णन पुढच्या पुढच्या श्लोकांमध्ये आलेलं आहे. हरे कृष्णा. कोणाला वाचायची इच्छा आहे का? आपण वेगवेगळ्या स्लाइड्स आहेत, त्या आपण वाचू शकतो. हरे कृष्णा. कोणाला वाचायची असं इच्छा असेल, तर त्यांनी डिजिटल हँड रेज करा. हं. माताजी वाचू का मी? हो, वाचा, वाचा. हरे कृष्णा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 12वा श्लोकाचा अर्थ, आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला, तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्णा. खूप छान. मग हरे आता कृष्ण. इथे इथे वर्णन आलेलं आहे,
की विश्वरूप प्रकट झालेलं आहे आणि त्या विश्वरूपामध्ये विश्वरूप आहे. त्यामुळे ते तेवढंच अचाट आणि अफाट आहे. आणि भगवंतांची सर्व विश्वामध्ये सामावलेली सर्व रूपं तिथे प्रकट झालेली आहेत. त्यामुळे सर्व रूपं प्रकट झाल्यामुळे त्यामुळे असंख्य मुख आणि मग त्या असंख्य मुखांना असलेले असंख्य नेत्र आणि असंख्य असं मग ते संपूर्ण प्रत्येक रूप प्रकट झालं असल्यामुळे असंख्य रूप प्रकट झालेली असल्यामुळे मग ते जेवढे मुख आहेत तेवढं त्यांचं मुकुट आहे आणि मग त्यांना सुशोभित असे अलंकार आहेत, विविध असे त्यांना वस्त्र आहेत आणि खूप अत्यंत मोहक असे अनंत जे रूप जी आहेत ती तिथे प्रकट झालेली आहेत आणि दिव्य माळा म्हणू नका, अलौकिक अलंकार म्हणू नका आणि एखादा चंदनाचा लेप लावल्यावर किंवा चंदनाचा लेप चंदन उघडल्यावर जो सुगंध किंवा जो परिमळ दरवळतो, तसा त्या वातावरणामध्ये एक सुगंध दरवळतो आहे आणि सर्वच काही अद्भुत आहे, तेजस्वी आहे. तिथे तेज उत्पन्न झालेले आहे. त्या रूपाचं तेज आहे. मग ते तेज कसं आहे? त्या तेजाची उपमा कशी दिलेली आहे? तर बघा इथे कवी व्यासांनी इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. ते म्हणत आहेत, की जेव्हा अनेक हजारो सूर्य एकत्र उदयास येतील. एक सूर्याचा प्रखर तेजाच्याकडे आपण बघू शकत नाही आणि इथे व्यासमुनी म्हणत आहेत, असंख्य सूर्य जेव्हा एकाच वेळी उदयास येतील आणि तेव्हा जो प्रकाश पडेल, कदाचित तो प्रकाश या विश्वरूपाला च्या तेजाची बरोबरी करू शकेल, असं कुठेतरी व्यासांनी वर्णन केलेलं आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच वेळी स्थित असलेली, परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडांची विस्तृत रूपे पाहिली. मग हे विश्वरूप जे आहे, ते संपूर्ण ब्रह्मांड त्याच्यात सामावलेलं आहे आणि म्हणून भगवंतांचा जो वरचा जो भाग होता, म्हणजे मुखाकडचा भाग असेल आणि बाहूंकडचा भाग असेल, तर त्याच्यामध्ये आपल्या ब्रह्मांडामधली जी अप्पर प्लॅनेट्स जी आहेत, ती त्याच्यामध्ये आहेत. भगवंतांचा जो कटी भाग आहे, तिथे आपला मृत्यूलोक म्हणजे पृथ्वीलोक आहे आणि जे लोअर प्लॅनेट्स जे आहेत, ते भगवंतांच्या पायाशी एक असे खाली ते असे आहेत आणि अशा पद्धतीने हे ब्रह्मांडांच्या जी विभागणी झालेली आहे भगवंतांच्या त्या वेगवेगळ्या एकाच रूपामध्ये आणि मग त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला आहे. अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आहे आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना केलेली आहे. इथे प्रभुपाद सांगतात, की आपल्याला आध्यात्मिक अनुभूती येते त्याची काही लक्षणं आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या डोळ्यामध्ये बघा, बऱ्याच जणांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आता पाणी येतं म्हणजे दुःख झाल्यावरच डोळ्यात पाणी येतं का? नाही. तेव्हा प्रचंड आनंद होतो. समोर एखादी अशी आध्यात्मिक अनुभूतीचं हे एक लक्षण आहे. बऱ्याच वेळा असं होतं, की आपण देवळात जातो आहे. त्या मोहक ते जे अर्चविग्रह जे आहेत, ज्या मूर्ती ज्या आहेत त्यांच्याकडे आपण बघतो आणि अ, आपल्याच नकळत कधीतरी आपल्या डोळ्यात आपल्याला खूप छान वाटतं आणि त्या छान वाटण्यामध्ये आपल्याला डोळ्यामध्ये पाणी येतं किंवा बऱ्याच जणांना अंगावर शहारे येतात. तर ही आध्यात्मिक अनुभूतीची लक्षणं आहेत आणि त्यातलंच एक लक्षण म्हणजे रोमांच उभं राहणं. तर हे अर्जुन यांना आता त्यांच्या संपूर्ण अंगावर रोमांच उभा राहिलेला आहे आणि ते सगळं बघून ते पुन्हा वर्णन करता आहेत. हरे कृष्णा माताजी वाचताय का? हो, वाचते. हं. 15वा श्लोकाचा अर्थ. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. 16वा श्लोकाचा अर्थ. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 17व्या श्लोकाचा अर्थ. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही
अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंतांबद्दल पुन्हा एकदा अर्जुन म्हणत आहेत, वर्णन करत आहेत, की सर्व देवता तिथे एकत्रित झालेले आहेत आणि मग त्याच्यामध्ये त्यांना ब्रह्मदेव म्हणजे जे प्रथम सजीव जे आहेत या ब्रह्मांडांचे, तर त्यांचाही तिथे त्या रूपामध्ये समाविष्ट आहेत आणि त्यामुळे त्यांचाही तिथे त्यांना दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर भगवंतांचा जो गुणावतार आहे, जे भगवान शिवशंकर, तर त्यांचंही तिथे त्यांना ते तिथे दर्शन झालेलं आहे आणि त्या रूपामध्ये आणि असंख्य अनेक ऋषी महर्षी जे आहेत, ते त्या रूपामध्ये त्यांना दिसत आहेत. त्याच्यानंतर अलौकिक सर्प जे आहेत, ते भगवंतांच्या त्या रूपामध्ये दिसत आहेत आणि ते विश्वरूप आहे. त्यामुळे भगवंतांची जी विविध रूपं जी आहेत, ती तिथे प्रकट झाल्यामुळे त्यामुळे अमर्यादित असे रूपं तिथे प्रकट झालेली आहेत आणि मग तेवढी जेवढी रूपं आहेत, तेवढी त्याची मुख, त्याच्या त्या बाहू, त्याच्या भुजा, उदर, मुख हे सगळं आणि तेवढे असंख्य नेत्र जे आहेत, ते तिथे सर्वत्र प्रकट झालेलं आहे. आणि त्यामुळे झालंय असं, की ह्या विश्वरूपाची सुरुवात कुठे आहे, शेवट कुठे आहे किंवा हा मध्य आहे, ही इथून बघायचं, तिथून बघायचं. तर हे ते काहीच समजत नाही आहे किंवा उमजत नाही आहे. अर्जुनाला ते दिसत नाही आहे. चौफेर फक्त आणि फक्त ते विश्वरूप भगवंतांचं प्रकट झालेलं आहे. भगवंत दिसत आहेत आणि भगवंत हे प्रत्येक रूपामध्ये तिथे त्यांना दिसत आहेत. आणि हे रूप पाहणं किंवा हे इतकं कठीण झालेलं आहे, की दिव्य नेत्र प्रदान करून सुद्धा ते तेज जे आहे ते सामावून घेणं कठीण होऊन बसलेलं आहे. आणि असं आपण मगाशीच अर्जुनांनी सांगितलं आहे, की असंख्य सूर्य जेव्हा उदयास येतील आणि अशा पद्धतीने तिथे तेज उत्पन्न झालेलं आहे आणि त्या रूपाचं एक असं तेज आहे आणि त्या प्रत्येक रूपाने दिव्य अलंकार प्रदान केलेले आहेत. दिव्य वस्त्र प्रदान घातलेले आहेत. त्यामुळे त्याचा अजून एक वेगळा झगमगाट आहे. तर हे सगळं असं खूप सुंदर विलोभनीय कांतिमान असं सर्वत्र दिसतं आहे. आणि मग पुन्हा इथे अर्जुन वर्णन करत आहेत. हरे कृष्ण माताजी. वाचताय? हो, हो. वाचते. 18व्या श्लोकाचा अर्थ, तुम्ही परम, अक्षय, ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. 19व्या श्लोकाचा अर्थ, तुम्ही आदी, मध्य आणि अंत रहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 20व्या श्लोकाचा अर्थ, तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्याच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. 21वा श्लोक, सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. 22व्या श्लोकाचा अर्थ आहे, रुद्रगुण, आदित्य गुण, गण गण. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विन कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता अर्जुन जे आहेत ते हे विश्वरूप बघून त्यांना एक आनंद झाला आहे, आश्चर्य वाटतं आहे, अंगावर रोमांच उभारलेले आहेत. आणि तशा ह्याच्यात ते भगवंतांचं स्तुती करत आहेत आणि त्या स्तुतीमध्ये त्यांना पुन्हा तेच म्हणत आहेत, की तुम्ही पुरुषोत्तम भगवंत आहात, तुम्ही परात्पर भगवान आहात, तुम्ही धर्माचे पालक आहात. आणि
तुम्ही अव्ययी आहात, शाश्वत आहात, अनंत आहात आणि विशेषणं जी आहेत ती कमी पडत आहेत. आणि हे विश्वरूप जे आहे ज्याचा मध्य, अंत आणि आदी त्याची सुरुवात काय आहे, त्याचा मध्य, अंत हे अ, काहीही कुठेही समजत नसल्यामुळे इथे म्हणताय तुम्ही अंतरहित आहात आणि तुमचा महिमा अगाध आहे. मला असंख्य बाहू आहेत आणि भगवंतांच्या नेत्रांना चंद्र आणि सूर्याची उपमा दिलेली आहे आणि आणि त्याच दोन्ही नेत्रांनी आणि तो जो दिव्य अग्नी जो आहे, जो प्रकाश जो आहे, त्याच्यामुळे संपूर्ण ब्रह्मांड जे आहे ते प्रदीप्तमान केलेलं आहे, असं कुठेतरी अर्जुन म्हणत आहेत. आणि त्या रूपामध्ये त्यांना सर्वच ब्रह्मांड दिसत आहे, सर्व ग्रहमंडल दिसत आहे, सर्व दिशा दिसत आहेत. आणि आपण ज्याला 33 कोटी देव म्हणतो, तर तेही त्या रूपामध्ये प्रकट झालेले आहेत. मग ते रुद्रगण असतील, रुद्रगण किती आहेत? 11 रुद्रगण आहेत, 12 आदित्यगण आहेत, अष्टवसू आहेत आणि 2 अश्विनी कुमार. जर आपण मोजले तर हे 33 कोटी देव जे आहेत, तर हे तिथे त्या रूपामध्ये प्रकट झालेले आहेत. आणि विविध गण जे असतील, मग असुर आहेत, यक्षगण आहेत, गंधर्व आहेत, पितृगण आहेत, सर्वच त्या रूपामध्ये भगवंतांचीच रूप आहेत ना. सर्व सृष्टी भगवंतांनी निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे सर्व रूप जी आहेत, जसे देवता प्रकट झाले आहेत तसे तिथे यक्षगण, असुर सुद्धा प्रकट झालेले आहेत आणि ते सर्व त्या रूपामध्ये समाविष्ट होऊन गेलेले आहेत. आणि म्हणून हे जे रूप जे आहे, हरे कृष्ण माताजी वाचताय. हो. 23व्या श्लोकाचा अर्थ, हे महाबाहू, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुख, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असलेले महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत. मी त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. 24व्या श्लोकाचा अर्थ, हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त, तुम्ही आकाशास भिडलेली, तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे सांगत आहेत की हे रूप जे आहे हे प्रचंड आहे, महाकाय आहे, अक्राळ विक्राळ आहे आणि त्यामुळे आनंद होतो आहे, अद्भुत वाटत आहे, पण एकीकडे भयही वाटत आहे. कारण की ते तेवढंच अक्राळ विक्राळ आहे. आपल्या सोबत असलेल्या कृष्णाचं हे महाकाय रूप बघून ते कुठेतरी भयभीत झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा मनामध्ये एक भीती सुद्धा आहे. म्हणजे बघा, एका वेळी आनंद आहे, एका वेळी भीती आहे आणि हे सगळंच तिथे दिसतं आहे. आणि मग भीती का वाटते आहे, त्याचं कारण इथे आलेलं आहे. हरे कृष्ण माताजी वाचताय. हो. 26 आणि 27 श्लोक. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीम, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 28व्या श्लोकाचा अर्थ, ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे ते रूप असं महाकाय असं आहे, भयंकर सुद्धा आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या रूपामध्ये जसं भगवंतांनी सांगितलं की भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्य काळ सगळं सगळं तिथे त्या रूपामध्ये सामावलेलं असणार आहे. आणि म्हणून भविष्यकाळ तिथे कुठेतरी दिसतो आहे. मग जो मृत्यू, ही सृष्टी भगवंतांनी निर्माण केलेली आहे. भगवंत वेळोवेळी सांगत असतात, ह्या सृष्टीची उत्पत्ती माझ्यापासून झालेली आहे. मग ती उत्पत्ती कशी झाली, तर तेही त्या रूपामध्ये दिसत आहे. त्या सृष्टीचा लय होतो आहे. प्राणी जेव्हा मृत्यू झाल्यानंतर ते पुन्हा भगवंतापर्यंत जात आहेत किंवा त्या रूपामध्ये समाविष्ट होत आहेत, तर तेही त्या रूपामध्ये प्रकट होत आहे. आणि मग तो वेग किती आहे. कालच्याच आपण 10व्या आपण 9व्या अध्यायात पाहिलं होतं की तो यक्षराजाचा प्रश्नाचा आपण जेव्हा जी गोष्ट पाहिली होती
किंवा त्याच्यामध्ये उत्तर देताना सांगितलं होतं, की एका वेळी लाखो जीव जे आहेत ते मृत्युमुखी पडत असतात आणि तसेच एका वेळी लाखो जीव जे आहेत ते जन्माला येत असतात आणि त्यामुळे तो प्रवाह जो आहे ते भगवंतांच्या मुखातून बाहेर पडत आहे. तो जन्म लाखो जीव जन्म घेत आहेत आणि काही ते भगवंतांच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. म्हणजे तो लाखो जीवांचा पुन्हा मृत्यू होतो आहे. तर हा प्रवाह एका समुद्राच्या, नदीच्या पाण्याप्रमाणे आहे आणि त्यामुळे ते सगळे भगवंतांच्या रूपामध्ये प्रवेश करत आहेत. आणि मग त्याच्यात त्यांना कोण-कोण दिसतं आहे? तर ह्या कुरुक्षेत्रावर पांडवांव्यतिरिक्त सर्वच तिथे त्या मुखामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. मग पितामह भीष्म असेल, गुरु द्रोणाचार्य असेल, महारथी कर्ण असेल, असे अनेक योद्धे जे आहेत, जे नातेवाईक आहेत, जे आप्तेष्ट आहेत, जे मित्र आहेत, थोर असे सगळेच आणि संपूर्ण सैन्य जे आहे, ते सगळं त्या रूपामध्ये प्रवेश करताना दिसतं आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर हेही कृष्णाचं रूप आहे आणि म्हणून आश्चर्य वाटलेलं आहे आणि म्हणून ते आश्चर्यचकित याच्याने विचारत आहेत, की भगवंत हे काय आहे? आणि त्याच्यावर भगवंत त्या विश्वरूपामध्ये प्रकटलेल्या त्या भगवंतांनी त्या विश्वरूपाने उत्तर दिलेलं आहे. श्री भगवान वाच कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः ऋते अपि त्वां न भविष्यन्ति सर्वे ये व्यवस्थिता प्रत्यनीकेषु योधा. भगवंत म्हणत आहेत, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्धांचा विनाश होणार आहे. आणि पुढे म्हणत आहे, तस्मात् उत्तिष्ठ लभो यशस्वे तस्मात् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रु भंक्ष्व राज्य समृद्धम मयैवैते निहता पूर्वम एव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन. आणि म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार याची पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. आणि मग त्या विराट स्वरूपामध्ये, विश्वरूपामध्ये असलेल्या श्रीकृष्णांनी जेव्हा सांगता आहेत, कालोस्मी, एका वाक्यात, एका शब्दात त्यांनी उत्तर दिलेलं आहे, मी काळ आहे, मी संहारक आहे. अर्जुनाचा जो प्रश्न जो आहे, की हे काय आहे भगवंता, मी हे काय बघतो आहे? आणि भगवंत म्हणतात, मी काळ आहे. आणि आपण पहिल्या अध्यायात पाहिलं होतं, की आपल्याला ह्या भगवद्गीतेमध्ये 5 विषय शिकायचे आहेत. त्यातला एक आहे काळ. तर तो इथे त्याचं वर्णन आहे 11व्या अध्यायामध्ये, की काळ म्हणजे आहे, की काळ म्हणजे भविष्यकाळ, भूतकाळ म्हणजे वेळ सुद्धा दर्शवतं. आणि काळ म्हणजे काय? तर मनुष्याचं काळ म्हणजे मृत्यू सुद्धा दर्शवतो. आणि भगवंत एक काळ म्हणून आलेले आहेत, संहारक म्हणून ह्या युद्धभूमीवर आलेले आहेत. आणि पांडवांव्यतिरिक्त इथे एकही योद्धा जो आहे तो परत घरी जाणार नाही आहे. ही युद्धभूमी जी आहे, हे कुरुक्षेत्र जे आहे, ही एक पावनभूमी आहे आणि इथे मृत्यूला जाणाऱ्या प्रत्येकाचा उद्धार होणार आहे. आणि हे आधीच ठरलेलं आहे. हे हे इथे भगवंत सांगत आहेत, की हे माझं नियोजन आहे, हे आधीच ठरलेलं आहे. तू फक्त निमित्त मात्र आहेस. तुला फक्त त्या योजनेवर, ते जे प्लॅनिंग ठरलेलं आहे त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. ही माझी योजना आहे आणि तुला फक्त ती योजना अंमलात आणायची आहे. तू फक्त निमित्त मात्र आहे, की ह्या लोकांचा मृत्यू जो आहे तो इथे ठरलेला आहे. त्यांची वेळ, त्यांची घटिका समीप आलेली आहे. तुला फक्त शस्त्र घेऊन, हातामध्ये शस्त्र घ्यायचं आहे आणि ते ते बाण चालवायचं आहे. तुला युद्ध करायचं आहे. तिथे त्यांचा मृत्यू त्या त्या जागेवर, त्या वेळेवर ठरलेला आहे. आणि हे माझं नियोजन आहे आणि त्याच्यासाठी मी तुला निवडलेलं आहे. त्यामुळे तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. इथे अर्जुनाला सव्यसाचीन असा शब्द, असं विशेषण वापरलेलं आहे. सव्यसाचीन या शब्दाचा अर्थ असा आहे, की जो दोन्ही हातांनी, म्हणजे उजवा हात असेल, डावा हात असेल,
तितक्याच नैपुण्यतेने, तितक्याच कुशलतेने जो युद्ध करू शकतो, जो शस्त्र चालवू शकतो, असा सव्यसाची म्हणजे तो दुहेरी. आणि म्हणून इथे आपल्याला तुम्हाला स्काल्पेलचं चित्र दाखवलेलं आहे. बघा ती दुधारी आहे. हे स्काल्पेल कुठे वापरलं जातं माहितीये का? ऑपरेशन थिएटरमध्ये वापरलं जातं. डॉक्टर लोकं हे वापरतात, की दोन्ही बाजूने ते दुधारी असं आहे आणि हा अर्जुन असा आहे, की तो सव्यसाची म्हणजे तो दोन्ही बाहूंनी तितक्याच नैपुण्यतेने तो युद्ध करू शकतो, तो शस्त्र चालवू शकतो. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतायत, की मी काळ आहे, मी संहारक आहे. या सगळ्यांचा विनाश करण्यासाठी मी इथे आलेलो आहे आणि हे माझंच नियोजन आहे. तुला फक्त आणि फक्त माझ्या नियोजनांवर तू एक निमित्त मात्र म्हणून तुला इथे युद्ध करायचं आहे. त्यामुळे तू उठ, असं म्हणतायत उत्तिष्ठम, आणि उठ, युद्धास तयार हो, असं सांगितलेलं आहे. आणि यशो लभस्व, यशप्राप्ती कर. यश हे तुझ्याच पायाशी आहे. तुम्हालाच यश मिळणार आहे, असं कुठेतरी सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेलं आहे. म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर आणि यामुळे युद्धामध्ये तू शत्रूंवर विजय प्राप्त करशील. मग इथे भगवंत सांगत आहेत, की यांचा मृत्यू आधीच ठरलेला आहे, नियोजन झालेलं आहे. मग ते भीष्म पितामह असतील, गुरु द्रोणाचार्य असेल, कर्ण असतील, अनेक अनेक रथी महारथी, अनेक सैन्यबळ इथे जे आलेलं आहे, तर यांची घटिका आता समीप आलेली आहे. यांना मी पूर्वीच, की या ठिकाणी ह्या वेळेस यांचा मृत्यू होणार आहे, हे नियोजन झालेलं आहे. तुला त्यामुळे व्यथा कशाची, दुःख कशाचं, की जे तुझ्या हातात नाही आहे. जन्म ना तुझ्या हातात, मृत्यू ना तुझ्या हातात. मग तू स्वतःला कारणीभूत समजणारा तू कोण, ही कशाची व्यथा आहे, असं कुठेतरी सांगता आहेत. त्यामुळे तुला फक्त निमित्त मात्र म्हणून ते हातात शस्त्र घ्यायचं आहे आणि विजयश्री प्राप्त करायची आहे. आणि मग हे सगळं एकीकडे सुरू असताना धृतराष्ट्रांच्या दालनामध्ये संजय म्हणता आहेत, संजय धृतराष्ट्राला म्हणता आहेत, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाला हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गत स्वरामध्ये भगवान श्रीकृष्णांना म्हणता आहेत. मग हे सगळं जे आहे ते संजय असंच्या असं वर्णन तिथे त्या धृतराष्ट्र यांना करता आहेत. आणि धृतराष्ट्र सुद्धा ऐकता आहेत, की आपल्या मुलांचा, आपले आपले जे सगळे सैन्यबळ आहे त्यांचा इथे मृत्यू होणार आहे, हे सगळं ते ऐकत आहे. आणि अर्जुनाची काय अवस्था झालेली आहे ऐकून, तर हे सुद्धा वर्णन तिथे संजय यांनी केलेलं आहे. आणि मग पुढे अर्जुन पुन्हा हे प्रार्थना करता आहेत, म्हणता आहेत, अर्जुन म्हणता आहेत, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष तुम्ही जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इकडे तिकडे पळता आहेत, इतस्तः पळता आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदिसृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परमाविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. तुम्ही आदिपुरुष भगवान, पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत सर्व असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. आणि मग पुन्हा पुन्हा वर्णन करता आहेत, अनेक स्तुती करता आहेत आणि म्हणता आहेत, की तुमचं सगळे इथे जे सुद्धा देवतागण प्रकट झालेले आहेत त्यांनी तुम्हाला का नतमस्तक होऊ नये, कारण की तुम्हीच पुरुषोत्तम भगवंत आहात. राक्षसांनी तुम्हाला का घाबरू नये, कारण की तुमचं हे रूप बघून त्यांनी का इकडे तिकडे पळू नये, कारण की ह्या तिन्ही लोकांचे स्वामी तुम्ही आहात. तुम्हीच आश्रयस्थान आहात. तुम्हीच परम सत्य आहात. तुम्हीच अविनाशी भगवान श्रीकृष्ण आहात आणि सर्व कारणांचे कारण आहात. ही सृष्टी, त्याच्या मागे ह्या या विज्ञानाच्या मागचं ज्ञान तुम्ही आहात.
ह्या प्रत्येक सृष्टीच्या मागचं कारण तुम्ही आहात आणि मग सगळ्यांनी तुम्हाला का नतमस्तक होऊ नये? आणि हे सगळं म्हणत असताना अर्जुनाला एक जाणीव झाली आहे आणि ती जाणीव व्यक्त करत आहे. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असं अनादराने संबोधलं. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केलं असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी-कधी एकांतवासात तर कधी-कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल मला क्षमा करा. मग इथे अर्जुन म्हणत आहेत, की एक मित्र, एक सखा, एक भाऊ, कारण की आत्ते-भाऊ, मामेभाऊ होते. एकाच वयाचे होते, एकत्र वाढले होते. त्यामुळे ते नातंच तसं होतं, की कधी चेष्टा-मस्करी व्हायची, कधी राग आलो, कोण कोणावर रागवायचं, कोण कधी हसी-मजाक व्हायचा, कधी विनोद व्हायचा आणि हे सगळं अ, जे आपण एका मित्रासोबत करतो, जे एका भावासोबत करतो आणि असं नातं होतं ते. आणि मग हे नातं त्यामुळे भगवान श्रीकृष्ण हा माझा मित्र आहे, हा माझा सखा आहे आणि मी त्याच्यासोबत हे सगळं केलेलं आहे. त्याच्याशी मी कधी-कधी त्याच्यावर रागवलं असेल, कधी रुसलो असेल, कधी बरं-वाईट बोललो असेल आणि हे भगवान श्रीकृष्ण आहेत. हा माझा कृष्ण नाही आहे, हा माझा सखा नाही आहे, हा पुरुषोत्तम भगवान आहे आणि ते रूप, त्या रूपाचं दर्शन इथे झालेलं आहे आणि म्हणून आणि हे कधी ओळखू शकले नाही, हे कधी जाणू शकले नाही, की भगवंतांनी मी कोणीतरी भगवान आहे, मी पुरुषोत्तम भगवान आहे म्हणून असं मिरवलं नाही. ते एका सामान्यांप्रमाणेच राहिले आणि म्हणून जर माझ्याकडनं काही चूक झाली असेल, मी काही बरं-वाईट बोललं असेल, तर तेवढा माझा अपराध पोटात घ्या, मला क्षमा करा. असं कुठेतरी ते विनंती करत आहेत. आणि पुढे म्हणत आहेत, "पूर्वी मी कधीही न पाहिलेलं हे विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे. परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झालं आहे. हे जेवढं सुंदर आहे, मोहक आहे, तेवढंच अकराळ विकराळ आहे, तेवढंच प्रचंड आहे, तेवढं महाकाय आहे आणि माझं मन भयाने व्याकुळ झालेलं आहे." आणि म्हणून ते म्हणत आहेत, "हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचं हे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा." मग आता विश्वरूप बघून सुद्धा समाधान कुठे होतंय हो? तो अर्जुन आहे, तो भक्त आहे आणि जी आसक्ती भगवंताबद्दलची आसक्ती कधीच संपत नसते. अर्जुनाचीही संपली नाही. आधी ऐश्वर्यांचं वर्णन ऐकलं. वर्णन ऐकून कुठे पोट भरत आहे? मग सांगितलं विश्वरूपाचं प्रकटीकरण करा. तेही झालं. मग आता विश्वरूप झाल्यानंतर तर म्हणतात मला पुरुषोत्तम भगवंता त्यांचं रूप मला बघायचं आहे आणि पुन्हा तेच, की भगवंतांनी फक्त भक्ताने म्हणावं आणि भगवंतांनी फक्त त्याला मम म्हणावं. अशा पद्धतीने श्री भगवान म्हणाले, "हे अर्जुना, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न होऊन माझ्या." माताजी वाचू का मी? हां, वाचताय का? बरं वाचा. 47व्या श्लोकाचा अर्थ. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. 48व्या श्लोकाचा अर्थ. हे कुरु प्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. 49व्या श्लोकाचा अर्थ. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहायची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग इथे भगवंत अर्जुनावर प्रसन्न झालेले आहेत आणि सांगत आहेत, की माझ्या अंतरंग शक्तीद्वारे हे परमश्रेष्ठ विश्वरूप मी तुला दाखवलेले आहे. हे कोणीही प्रकट करू शकत नाही. तू पहिलाच असा आहे, की तुला मी हे माझं रूप दाखवलेलं आहे. ह्या आधी हे कोणीही
कुठल्याही ऋषी मुनींनी सुद्धा मग त्यांनी हजारो लाखो वर्ष तपश्चर्या केली असेल तरी सुद्धा त्यांनी पाहिलेलं नाही आहे किंवा त्यांना हे हे रूपाचं दर्शन झालेलं नाही आहे. आणि म्हणून ह्या जेव्हा हे रूप प्रकट केलं तेव्हा सगळ्या जणांना सगळेच देवतागण आश्चर्यचकित झाले की असं काय झालं की भगवंतांनी विश्वरूप प्रकट केलं आहे. राक्षस लोक तर भयभीत झाले आणि ते इथे इकडे-तिकडे पळू लागले कारण की भगवंतांचं हे विराट रूप याआधी कोणीही पाहिलेलं नाही आहे. आणि भगवंतांनी लाडक्या भक्तासाठी ते रूप प्रकट केलेलं होतं. आणि मग तो भक्त आता कुठेतरी भयभीत झाला आहे. हे महाकाय असं अकराळ-विक्राळ रूप बघून हे रूप जेवढं सुंदर आहे, मोहक आहे, तेवढंच ते महाकाय असं आहे, प्रचंड आहे. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत, की हे रूप मी समाप्त करतो आहे आणि तुला ज्या रूपाची, ज्या पुरुषोत्तम भगवान रूपाची, ज्या परमात्मा स्वरूपाची, ज्या चतुर्भुज रूपाची बघायची इच्छा आहे, ते मी रूप प्रकट करतो आणि ते तू शांत चित्ताने पहा. तू आणि त्याला नतमस्तक हो. आणि मग भगवंतांनी आपलं चतुर्भुज रूप इथे प्रकट केलेलं आहे. आणि मग इथे धृतराष्ट्रांना संजय म्हणत आहेत, की भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. आणि मग पुढे अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिलं, तेव्हा ते म्हणत आहेत, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. भगवंत म्हणत आहेत, हे अर्जुना, आता तू जे माझे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. पण हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे केवळ आणि केवळ मला अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. मग आता भगवंताने आधी विश्वरूप आणि मग पुरुषोत्तम भगवान जे परमात्मा स्वरूप आहे, जे आपण ज्याला चतुर्भुज रूप म्हणतो, जे आपल्या सगळ्यांच्या अंतरंगामध्ये स्थित आहे, त्याचं दर्शन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दिव्य अशा द्विभुज रूपाचं दर्शन दिलेलं आहे. पण द्विभुज रूपाचं दर्शन जे आहे, भगवंत म्हणतात ते सहज शक्य नाही. त्याच्यासाठी केवळ आणि केवळ जो भक्त अनन्य भक्ती योगामध्ये भक्ती मार्गाच्या किंवा अध्यात्माच्या जो शेवटच्या टप्प्यावर आहे, शेवटच्या पायरीवर आहे, त्यालाच ह्या रूपाचं दर्शन होणं शक्य आहे किंवा तोच हे रूप पाहू शकतो. आणि मग पुढे म्हणत आहेत, भक्त्यात्मनन्यया शक्य अहम एवं विधो अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि अशा या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू मला रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतो. जे वैकुंठ रूपामध्ये जे भगवंतांचं जे रूप जे आहे, जे द्विभुज रूपामध्ये जिथे आहे, ते केवळ आणि केवळ जो अनन्य भक्ती मार्गामध्ये आहे त्यालाच ते रूपच बघू शकतो. नाहीतर जेव्हा आपण ज्याला आपण म्हणतो की आत्मसाक्षात्कार झाला आहे, त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला असतो, त्यांना भगवंतांच्या चतुर्भुज रूपाचं परमात्मा स्वरूपाचं दर्शन होतं. आणि ज्याची आध्यात्मिक प्रगल्भता एवढी वाढलेली आहे, भाव भक्ती एवढा वाढलेला आहे, जो अनन्य भक्तीमध्ये आहे, त्यालाच द्विभुज रूपाचं दर्शन होत आहे. आणि बघा, म्हणजे पहा, अर्जुन आणि इकडे संजय हे किती श्रेष्ठ आहेत की त्यांना भगवंतांची हे सगळी रूप जे आहेत ती एका पाठोपाठ एक बघायला मिळालेली आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, मत्कर्म कृन्मत परमो मद्भक्त संगवर्जितः निवेरः सर्वभूतेश यस मामेती पांडवा. आणि मग म्हणत आहेत, हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, तो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचं परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. मग अनन्य भक्ती योगामध्ये
कसं जाणं शक्य आहे? किंवा काय? मग असा कोण आहे? मग इथे भगवंतांनी सुरुवात केलेली आहे. आणि मग भगवंत म्हणत आहेत, की जो सकाम कर्म, आता आपल्याला सकाम कर्म माहिती आहे. जो निष्काम भक्ती करतो आहे, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त झालेला आहे, जो अनासक्त आहे, जो विशुद्ध भक्तीमध्ये भगवंतांशी संलग्न झालेला आहे आणि तो फक्त आणि फक्त भगवंतांसाठीच आपलं कर्म करतो आहे आणि त्यांनाच आपल्या जीवनाचं परम लक्ष्य मानतो आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे, की सर्व प्राणीमात्रांशी समभाव, कारण की हे भगवंतांचे अंश आहेत. मी पण भगवंतांचा अंश आहे. त्यामुळे कुठेही तुझं माझं काही राहत नाही. सगळ्यांशी समभाव आहे. तर असा जो आहे, त्याला अशांना मी निश्चितच प्राप्त होतो किंवा असाच जो भक्त अनन्य भक्ती योगामध्ये पुढे जाऊ शकतो. आणि अशा पद्धतीने इथे आपला आजचा अध्याय संपलेला आहे. मग अनन्य भक्ती काय आहे? आपल्याला उद्याच्या अध्यायात बघायला मिळेल. भगवद्गीता ही एका शृंखलेसारखी आहे. एका अध्यायामध्ये दुसरा अध्याय अडकलेला असतो. आणि भगवंत सांगत आहेत, जो अनन्य भक्ती योगामध्ये आहे त्यालाच माझ्या द्विभुज रूपाचं दर्शन होऊ शकतो. मग उद्या अनन्य भक्ती योगाचं वर्णन उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला समजेल. इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. अर्जुनाने कृष्णाला त्यांच्या वैश्विक रूप दाखवण्याची विनंती केली आणि भगवंतांनी ते विश्वरूप प्रकट केलं. त्या विश्वरूपामध्ये असंख्य मुख होती, असंख्य उदर, म्हणजे सर्व विश्वच त्या रूपामध्ये सामावलेलं होतं. आणि ती अनुभूती कुठेतरी अर्जुनांनी घेतली. अर्जुनाबरोबर संजय यांनी सुद्धा घेतलेली आहे. धृतराष्ट्र यांनी सुद्धा घेतलेली आहे. आणि हे सगळं बघत असताना कुठेतरी तिथे भविष्यकाळही दिसतो आहे. आणि त्यामुळे ह्या युद्धभूमीवर असलेले सगळे भगवंतांच्या मुखामध्ये परत जाताना दिसत आहेत. भगवंत त्यांचा चावा घेतो आहे, असं कुठेतरी भयावह दृश्य दिसत आहे. आणि हं. मग अर्जुनाला प्रश्न पडलाय, की हे काय आहे? आणि त्यावर भगवंत म्हणत आहेत, कालोस्मी, मी काळ आहे आणि मी संहारक म्हणून इथे आलेलो आहे. हे माझंच नियोजन आहे. आणि त्यामुळे माझंच नियोजन असल्यामुळे तुला फक्त इथे तू निमित्त मात्र म्हणून युद्ध करायचं आहे आणि तुला यशस्वी व्हायचं आहे. त्यामुळे तू हं, हं. युद्धास तयार हो. आणि अशा पद्धतीने भगवंतांनी आपलं विश्वरूप दर्शन जे आहे ते समाप्त करून पुरुषोत्तम रूप जे आहे, चतुर्भुज रूप जे आहे ते प्रकट केलं. आणि ते संपुष्टात आणून त्यांनी आपलं द्विभुज रूप, भगवान श्रीकृष्णांचं मोहक रूप जे आहे ते प्रकट केलं. आणि ह्या सर्व रूपांची त्यांनी कुठेतरी भगवंतांना, अर्जुनाला त्यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि आजचा आपला अध्याय इथेच संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण.